हे काय? नाही हे म्हणत होते तुम्ही खूप मोठे कलाकार आहात, खूप नाटक केलेत तुम्ही. नाही आणि सिनियर ऍक्टर्स भेटले ना की आम्ही असंच करतो. नाही म्हणजे कोणी कधी कशी संधी देईल सांगता येत नाही ना. मॅडम तुम्ही पण बघा ना, मला काही छोटा मोठा रोल असेल तर. कुठलं सोंग आणलंय तुम्ही? डॉक्टर आहे. सोंग म्हणजे आता 700 रुपये पर डेवर, त्याच्यापेक्षा दुसरा कोण मिळणार? सायकॅट्रिस्ट आणला तर 10,000 रुपये पर डे द्यावे लागतील, शिवाय अभिनयाचे वेगळे. त्यामुळे हे आणि ते बघा त्याचं कसं आहे, ते पांढरं आपलं अडकवलं की झालं संपलं. आहो पण तुम्ही 1,000 म्हणाला होतात ना. अरे वेड्या, हे सगळं याच भाडं बिडं लागतं ना. वरचे माझे. अच्छा म्हणजे तुम्ही सुद्धा यातलेच का? अरे अख्खी दुनिया यातलीच आहे रे. अरे जर परमेश्वरासमोर जायचं असेल ना तर गुरुजी मध्ये असतातच की. फार मोठा ऍक्टर आहे, खूप मोठमोठे रोल केले त्याने, म्हणजे अगदी एकांकिका बिकांकिका खूप सर्टिफिकेट्स आहे त्याच्याकडे. पण जमेल नाही याला? नाही नाडकर्ण्यांनी कुठला प्रश्न विचारला तर त्याला उत्तर देता यायला हवं ना. असं कसं? ही कलाकार मंडळी ना फार अभ्यासू असतात, म्हणजे कुठलाही रोल करण्यापूर्वी त्याचा व्यवस्थित अभ्यास करतात, सगळं शोधून काढतात आणि मग कॅरेक्टर उत्तम करशील ना रे. कॅरेक्टर खूप चांगलं करेल, सगळी तयारी झाली. बोलून दाखव पटकन. हो हो वाक्य बोलून दाखव. हा लवकर रे पटकन. मिस्टर नाडकर्णी, तुमची मुलगी आता ज्या सिच्युएशन मध्ये आहे त्याला ॲग्रोफोबिया म्हणतात. ॲग्रोफोबिया इज अ पॅनिक डिसऑर्डर विच इन्वॉल्व्स इंटेन्स फिअर ऑर अवॉइडन्स ऑफ एनी प्लेस ऑर सिच्युएशन. द फिअर हॅज एस्पेशली डिरेक्टेड टुवर्ड्स द सिच्युएशन वेअर पॅनिक हॅव ऑफर्ड बिफोर. अँड दिस सिच्युएशन मे इन्क्लूड ड्रायव्हिंग, शॉपिंग, ट्रॅव्हलिंग, मीटिंग, सोशल गॅदरिंग अँड इव्हन बिंग अलोन. कसं आहे हिरा शोधून काढला की नाही? सौ पण हा हिरा शोधून काढला कुठून तुम्ही? फार कष्ट, फार कष्ट नाही पडलेत म्हणजे इथे आलो. या चहावाल्यानेच सांगितलं, रोज इथे चहा पितो ना उधारीवर. पण सफारी आता जे काय बोलला ते सगळं बरोबर आहे ना? नाही म्हणजे आपल्याला जरी नाही कळलं तरी तो नाडकर्णी तो खूप शिकलेला आहे ना. मॅडम तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, असा परफॉर्मन्स करीन ना बघत राहा तुम्ही. हो बस बस, ते आपलं थिएटर नाहीये नाही का, आपल्याला कोणाच्या तरी घरी जाऊन अभिनय करायचा आहे हे लक्षात ठेवायचं. हो हो, कारण काय जरा जरी चूक झाली ना तर तुझा फक्त 700 रुपयांचा प्रश्न आहे रे.